नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जी क्लर्क की 2025 ची रिक्रुटमेंट निघालेली होती, त्यामध्ये बघा तुमचे स्क्रीनिंग टेस्ट झाली होती. त्यानंतर मग कट ऑफ लागला. त्यानंतर कट ऑफ लागल्यानंतर म्हणजे विद्यार्थी इलिजिबल झाले आहेत टायपिंग टेस्टसाठी ॲपियर झालेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांचे बघा हॉल तिकीट बघा 1 ऑक्टोबर 2025ला येणार होते. म्हणजे टायपिंग टेस्टचे जे हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीट 1 ऑक्टोबर म्हणजे आजच्या तारखेला येणार होते. पण ते कशा प्रकारे डाउनलोड करायचे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तरी हे जे पेज आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, या पेजची लिंक म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. तर त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज जे आहे तर ते ओपन झालेले दिसेल. यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन आय डी टाकून घ्या. रजिस्ट्रेशन आय डी टाकल्यानंतर डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घ्या, डे, त्यानंतर मंथ आणि तुमचं जे इयर आहे तर ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो सिक्युरिटी कोड दिलेला आहे तो येथे एंटर करायचा आहे आणि जनरेट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि आता बघा, जर तुम्ही रजिस्ट्रेशन आय डी जो विसरला असाल तर या ठिकाणी बघा फाइंड युअर रजिस्ट्रेशन आय डी या टॅबवर क्लिक करून तुम्ही काय करू शकता, तुमचा रजिस्ट्रेशन आय डी आहे तर तो मिळवू शकता. यामध्ये तुमचा ईमेल आय डी टाकून घ्या, मोबाईल नंबर, डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घ्या, हा जो सिक्युरिटी कोड दिलेला आहे या ठिकाणी एंटर करा आणि शो यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन आय डी जो आहे तर तो मिळून जाणार आहे. तो मिळाल्यानंतर बघा प्रिंट हॉल तिकीट ॲडमिट कार्ड या टॅबवर क्लिक करा. सांगितलेल्या प्रोसेसनुसार तुम्हाला माहिती फिल करायची आहे आणि जनरेट या टॅबवर क्लिक करून तुम्ही तुमचे हॉल तिकीट जे आहे तर ते डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस होती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण हायकोर्ट ऑफ बॉम्बे अंतर्गत जी क्लर्क 2025 ची रिक्रुटमेंट निघालेली होती तर त्याचे हॉल तिकीट कशा प्रकारे डाउनलोड करायचे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. तर जे विद्यार्थी आपले चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात नवीन अशा का व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.